नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल. तुम्ही पाहताय लोकमत ऑक्सिजन. खोकला झाला की तो लवकर बरा होत नाही अशी बऱ्याच जणांची तक्रार असते. कित्येक जणांना हे सुद्धा कळत नाही की त्यांना खोकला आहे तरी कसा, ओला की कोरडा. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ओला खोकला की कोरडा खोकला यातला फरक कसा समजून घ्यायचा आणि त्याच्यावरती घरातल्या घरात झटपट उपाय कसे करायचे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खोकल्याचं औषध घेण्यापूर्वी आपल्याला नेमका कोणत्या प्रकारचा खोकला झाला आहे हे समजायला हवं. खोकला झाल्यावर तो वातप्रधान म्हणजे कोरडा असल्यास खोकताना फुटक्या भांड्यांप्रमाणे आवाज येतो. बऱ्याच वेळा खोकला आल्यावर थोडा कफ पडत असतो आणि नंतर ढास थांबते. कोरडा खोकला होतो त्याला डांग्या खोकला देखील म्हणतात. डांग्या खोकला हा संसर्गजन्य रोग आहे. कफ प्रधान म्हणजेच ओला खोकला असल्यास खोकताना कफ सुटत असतो, तो वारंवार थुंकून टाकावा लागतो. क्वचित थोडा दम लागतो, बारीक ताप येणं किंवा अंग दुखणं यासारखी लक्षणं उत्पन्न होतात. आवाज बसणं, खोकून तोंडाला कोरड पडणं, थकवा जाणवणं यासारखी देखील लक्षणं दिसून येतात. आता जाणून घेऊयात कफ प्रधान म्हणजेच कफाच्या खोकल्यावरचा उपचार. कफ प्रधान खोकला असल्यास सुंठ, मिरी, पिंपळी ह्याचं चूर्ण मधातून चाटावं. सुंठ टाकून उकळलेलं पाणी प्यायल्याने खोकला आणि कफ कमी होतो. अडुळसा या वनस्पतीचा रस काढून त्यात मध टाकून किंवा त्याचा काढा करून प्यायल्यास खोकला कमी होतो. कोरफड भाजून त्यातील गर काढून त्यात मध मिसळून चाटवल्यास खोकला कमी होतो. दालचिनी पावडर मधातून वारंवार घ्यावी, त्याने खोकला कमी होण्यास मदत होते. छातीला तिळतेल आणि सैंधव एकत्र करून मालिश करावी आणि नंतर गरम पाण्याच्या पिशवीने किंवा कपड्याने शेक द्यावा. 2 चमचे तुळशीचा रस आणि 1 चमचा आल्याचा रस आणि मध असं चाटण तयार करून किंवा तुळशीचा काढा करून प्यावा. यामुळे खोकला लवकर कमी होतो. वेलची आणि लवंग तव्यावर भाजून त्याची राख मधातून चाटवल्यास कफ, खोकला त्वरित कमी होतो. आता जाणून घेऊयात कोरड्या खोकल्यावरचे उपाय. कोरडा खोकला किंवा वातप्रधान खोकला असल्यास खोबरेल तेल, तिळाचं तेल, 2 ते 3 चमचे गाईचे तूप, गरम पाणी आणि चिमूटभर सैंधव मीठ असं एकत्र करून पाजल्यास खोकल्याची ढास त्वरित कमी होते. तेल किंवा तूप हे या खोकल्यातील प्रभावी औषध मानलं जातं. डाळिंबाची साल उगाळून चाटवणं किंवा सालीचा काढा करून त्यात तूप आणि सैंधव मीठ टाकून दिल्यास कितीही खोकला असेल तरी तो तात्काळ थांबतो. हळद, सुंठ आणि गुळ एकत्र करून त्याचा बोरा एवढ्या गोळ्या करून ठेवाव्यात आणि दर 1 ते 2 तासांनी चघळण्यास द्याव्या. यामुळे खोकला लवकर कमी होतो. गरम दुधात केवळ हळद मिक्स करावी आणि त्या गरम दुधाचं सेवन करावं. त्यामुळे घशाला आराम मिळतो आणि कोरडा खोकला लवकरात लवकर दूर होण्यास मदत होते. एक गोष्ट इथे लक्षात ठेवावी की दूध हे गरम केलेलं असावं. खडी साखर चघळत राहिल्याने देखील कोरडा खोकला बरा होण्यास मदत होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे तेही तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन.